प्रिया आत्याची बनवली ना. हो काढूया ना. हा, एका काढूया. हाताने कशी काढणार? हे, चल. हळू धक्कन. खट्ट आता तू भिजलेत का ते मुरलेत का क्रेयॉन म्हणजे क्रेयॉन नॉटी गर्ल. चल ही बाकी हिने गाठ टाईटच बांधली अगदी. ती आता कधी निघणार? हे चिकट Nails पण नाही. हे चिकट नाही हे आहे राखी. अगदी टाईट बांधली तिने, खेचली ना ती. चल बांध आजोबांना ये. चल कुठली बांधते तू आजोबांना? तू कुठली बांधते आजोबांना? हे ना बघा. हे बांध. अरे वा, हे छान आहे. बांध. बिया बांधणार ना. हा. आजोबांना मान तर चालेल. वेगळा दे. ये आणि हे या. तुम्हीच घ्या. हा. ये या. इकडे बसू दे आजोबांना. उठतो. चला. या हळू जरा मागे बघ. हम्म. हम्म. काय कलर केले हाताला तू? सी. आता आता व्हेरी गुड व्हेरी गुड. बांकी. तिला नाही येणार थोडा कमी जमतोय. ओवाळ आता आजोबांना. तर हा सोडू इकडून आहे उलटी ओवाळते. असं इकडे. व्हेरी गुड. आता राखी बांधा. ब्लू. वा द्या टाकी. टर्न करायला सांग. हा हा. तिला नाही येणार. अरे असं असं नाही. हा इथे मारायचं. हा दर दर. हा असं गाही. हा असं नाही. तू बस ना परत आपण ओवाळताना फोटो काढूया. असं दर. दर. हा असं अंदरून. हा व्हेरी गुड. अरे वा. पाया पडा आजोबांच्या पाया पडा. चला पाया पडा. बस बस आता तुझा आणि डॅडाचा फोटो काढते ओवाळताना. तू ओवाळ तू ओवाळ डॅडाला. तू कुठे बसलास? नीट धर ताट. लांब लांब पकडायचं जवळ जवळ. हा बघ मम्माकडे बघ. थांबा. हा येस. थँक्यू. झालं.
सावकाश हाताला चटका बसला. लावू दे ते कपाळ. पुढे हो हो पुढे. विहान तू पुढे ये थोडासा. हा लाव इथे लाव. व्हेरी गुड. हे घे अक्षत लावत ना त्याच्यावरती लाव. कुंकवावर लावायचा. कुंकवावरती लाव. घे अजून घे भरपूर घे. उचल असं भरपूर घे. बघ असं करून आहे ना. ऊपर आणि पकड काय ताट पकड. हे घे त्याच्या डोक्यावर टाक. ओके तू पण बांध तिला राखी. थांब 1 मिनिट. पकड बांध त्याला. तिला नाही येणार का? हे पकड असं पकड. पकड विया. हात लाव तू राखीला. राखीला हात लाव. आता तू पण बांधणार तिला. तुझ्या बहिणीला राखी खाली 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 इथे लाव. हा हे घे. त्याच्यात ते राखी बघ मोठू पतलं जे पुढे वरती बघ तिथे शेल औषधांजवळ. हे टाक. पकड. ओवाळ. असं असं. क्लॅप्स करा. हा आता तिला स्वीट खाऊ. तिला थोडस दे ना तिला. मग तिला गिफ्ट दे नंतर. हे घे तिच्या तोंडात घालतो. थोडं जास्त घे, जास्त घे. खाली पड. थोडस घे. अरे खा रे. थोडं खा. बरं. रक्षाबंधन पप्पू खा. ते सोन पापडी छान लागते ती. ते आम्ही स्कूलच्या घरीच ठेवले आता ते. हा दे राखी दे तिला. वाट सेम अँग्री बर्ड्स हे बघ. भांडीच्या हाताला बांध. हा तू पकड. तुला येते ना बांधता. शिकवलं ना तुला मी. असं हात करायचा. एक खालून दे इकडून. सोड काय तिचं गिफ्ट दे आता तिला.